घेतं तुका दगड देते पण गेली अंगारनं काढून. किती? 5 गेल्याची किती दिलंस? बुता केताची आणि वाटे वरल्याची कोणाची लागली असत तर काढून टाक. पुष्पा पिंक्याची. चॅटिंग करणारी. हा थांब. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आता पेट्रोल संपल्यामुळे एका नव्या पद्धतीने आम्ही आपला पॉवर ट्रेलर शेतात नेतोय. टन मारते का? तर गेले 2 दिवस आपली लावणी खाली चालू होती. अरे काय चालू आहे, जास्त ठीकच जाता तो. अरे त्या टायरात हवा कमी आहे असा आज मी बोललो. तर आज ट्रॅक्टर आता वर आणलाय कारण की आजपासून लावणी इथे करायची आहे. पण पेट्रोल संपल्यामुळे त्याला ढकलत नेतोय. आणि पुढे आमच्याकडे एकच बैल असल्यामुळे त्या एकाच बैलाला लावलेला आहे. चला वर. थांब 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 थांब. हा चल. अरे तो बाहेरचाच ट्रॅक्टर पेट्रोल एवढा काय गेलो. चल आता पिंक्याकला पुढे. चल पिंक्या पकड. धर धर. काय कासरू धो. हा अरे ते कोपऱ्यात तू खायच्या पाणी सोडत होता तरी सांगा. खालचे खाली मग चांगलं नाही. एवढा कळत नाही खायचा लावू का. चला काठी गाडी नाही तर. नको त्याला सोडू चांगले. चल. खाली म्हणजे हो हे टन मारताना काय म्हणतात रे? टन मारताना यो ते बैलीले. अरे अरे कोणाला पेट्रोल बचत करू शकतो. हे काय उजू करू भयो रे. हातातला सोड त्यांचे बैल येऊन दे. चल चल चल. हा येऊया. अरे एक बैल एक रेडो. जाऊन दे हळूहळू. धर काय असं काय तो. अरे त्यांका बघित होत. आमचे बैल काय कामाचे नाहीत. चल तू पाठी घे. घेऊन जा त्यांका. चल गो उजू करू. म्हणून तुमका आणलंय मी रिप्लेसमेंट. चल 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 पटकन. आता घे जा त्यांच्याकडनं पेट्रोल. हांजा चला खाली जा. तो बघ थंयच ठेवलो. अरे मस्त. अरे पूनमताई निरोप आलाय तुला. तो ट्रॅक्टर तिथे थांबलाय आमचा. हा काय तुमच्या दारापर्यंत आणला आम्ही ओढत ओढत. आता काय करू मी. 2 आमच्याकडे हे होते बैल. एक बैल होता आणि एक म्हस होती. त्याने आम्ही खेचत आणला. आता त्यात थोडं इंधन टाकायला हवं. इंधन हां ते इंधनासाठी तुझ्याकडे पाठवलंय त्याने मला. कर मग त्याचा. हां मध्ये का सांग कायचा. ए काय ए आवाज चालू झालो. मग आधी अगोदर सांगायचं ना. माका माहिती आहे पेट्रोल नसताना माका वाटतं. तू एवढा फिरून कसा गेलं. ती फिरून आली तिकडून पडायला होतं. ठेव पेट्रोल. पेट्रोल नाही ट्रॅक्टर. अरे पेट्रोल खाणीत ना काढतात. पेट्रोल हाक मोटर लावलेली या. लावतं. मॅडम आल्यात. मॅडमशी बोलून घ्या तुम्ही. पेट्रोल आज नाही सांगायचा होता. काय करतो आता. कालपासून मी काय सांगलं. कधी काल रात्री सांगलं तू. काल काही सकाळी काय सांगलं. 1 लिटर पेट्रोल. मग राहून देता. चल नेऊन ठेवूया. चालू झालो. पेट्रोल होतं कार्पोरेटर मध्ये पाणी होतं. चल मग मी येतोय.
मी पुन्हा येईन. तर कार्बोरेटरमध्ये जेवढं पेट्रोल होतं त्याच्यावर चालू झालं आहे. मग अजून चालू होत नव्हता. तर आता बाबू त्याला आणतोय. आता वाट बघा केवढी आहे. बाबू एकदम आरामात आणतोय. या सगळ्याचे सूत्रधार तिथून मागून हळूहळू येत आहेत. ते आज येणार नव्हते तरी पण आज येत आहेत. चला हो, गॉगल लावा नीट. येतोय मी. तर अशा प्रकारे ट्रॅक्टर आम्ही इथपर्यंत आणलाय खेचत घामाघूम व्हायला झालं. पेट्रोलची वाट बघायची आहे, तोपर्यंत काय काम होणार नाहीये. पेट्रोल सगळं संपलंय. काल सांगलेलं आहे मी, काल तुमका निरोप दिले ना, सकाळी जाऊन आणते तरी चालतं. त्यांनी निरोपच नाही दिले निया. हो, औषध बिवषध मारलेलं नाही, काय करणार मग आता डायरेक्ट असं काय बोलणे का नाही. मग अर्धवट कामं आहे यांची. हे नवीन प्रकारचे शेतकरी आहेत नाही. तुम्ही शेतकरी नाही. आणि हे हे तुमचे जावई बोलतात तुम्ही शेतकरी. कसले शेतकरी? आता बरोबर होतं. रान किती दिवस झाले. एका विचार घराकडे होतं तर मार्फत होतं उठून मारून तर आहोत. त्यांचा टाइम चॅटिंग मध्येच जाता आधी बरोच तो टाइम. तो बघ आता पुढे चाललो बघ. चला आता फक्त ट्रॅक्टर इथपर्यंत आणून सोडलाय. हा, आणि जेवढं चाय बिस्किट खाल्लेलं सगळं जिरलेलं आहे. आता परत पूनमकडे जाऊन नाश्ता करावा लागेल. हा, काय रे बाबा थांब. काय पुणग्यान माका बोलवलेला, तुका बोलवलेला. अच्छा, तुका आमंत्रण नाही आजकाल कसला का? तू इल्यापासून मला आमंत्रणच देत नाही. मुंबईचं इल्यापासून आमंत्रणच देत नाही. अळंबीच्या भाजीचं पण आमंत्रण नाही. काय चालू काय या? पुण्य जरा सरबरीच झाला. त्याच्यात 4 दगड नाही, शून्य दगड 4 आणि अंगा शेजारने काढ, काय काढ, करतो काय करतो म्हणे. घे कुळावलं पुढे देते ते काय त्यांचा काय चालू हा? हे इल्यावर पण जरा टाइमपास होता. कोणाक दांड्यान मारतो ताच बघतोय मी. पप्पा इले चालून घालतो त्यांका. काय हो काय करता माहिती आहे? पप्पांका चालून घालता आणि माझ्यावर येतात. बघ काठीचा उपयोग बघ. व्हॉट्सअप केल्याने दांडक्या मारशे हे बघ खतरनाक. कोयता घेवा देवा. कोयता देव आणून पुणग्याकडनं सामान. कोयता आणते ना बा. काही गेलं ते भाऊजी कोयता आणून करते. घेतं तुका दगड देते पुणग्याच्या अंगारनं काढून. किती? 5 गेल्याची किती दिलंस? बुता केताची आणि वाटेवरल्याची कोणाची लागली असत तर काढून टाक. दर पुष्पा पिंक्याची. चॅटिंग करणार. हा थांब. चल चल. माझ्या गाडी घालीत तमाका तुका सांगत खा. पंकज माका तकडे गाडी घालीत असतात. इंस्टाग्राम. अरे तिकडून येत असा मूर्ख. मला इथून यायचंय. मग हा गटा. पिळूक घे मग कपडे. झाले तुझे कपडे झाले. काय आता काय आहे ते सांग. काय मूर्ख. आता सध्या तुझं ह्या बरोबर नाही. गेल्याची काय चॅटिंग करणाऱ्यांची, फेसबुकवाल्यांची, इंस्टाग्रामवाल्यांची वाळात जाऊ दे बाबा. बाबल्यानं सांगितलं पुंग्या मुंबईवर नाही इल्यापासून काहीतरी बदल झालो होता त्याच्यात. काय झालं? आता राहूची व्यवस्थित. मी काय केलं? मी व्यवस्थित होतो. अळंबीची भाजी खाऊ बोलवलंच नाही, सकाळी चाय पीक बोलवलंच नाही. कोण? मी की तू? ते का सांगायचं लागतं बरे? नाही सांगायचं लागतं. ह्याच्या अगोदर कडे न लाव सांगता ये. सांगायची आळीची भाजी. मार ना कॅमेऱ्यावर मार. कॅमेऱ्यावर काय?
50,000 रुपये दे मग पुन्हा. मुनग्या काय कमी वाटला की भारी राहणार रे उभो. कोण मित्रांनो, तर सकाळी फक्त ट्रॅक्टर नेऊन ठेवलेला आग्रात. पेट्रोल नसल्यामुळे काम पुढचं झालं नाही, म्हणून आता दुपारचे 12 वाजतात आणि मी आणि पूनम मिडगावला गेलेलो आणि तिथून पेट्रोल आणलं आणि बाकी सगळं सामान पूनमचं खरेदी करायचं होतं, त्यामुळे वेळ झाला आणि आता चाललो आहे आग्रात. बाकी भाऊजी वगैरे सगळे तिथेच आहेत, बाकीची कामं करत आहेत. बाकी आता त्यांना जरा वेफर आणलेत खायला टाईमपास म्हणून, पण त्यांना वयत वडेपाव आता गेल्याबरोबर त्यात बोलती वडेपाव आणायचे होते म्हणून, पण आम्ही वेफरच टेकवणार आहे. वय तर खातील, नाहीतर आम्ही आहोक. मला वाटलं पावसात सगळे वांडर गायब झालेले असतील, दिसले नव्हते. ते बघा आरामात बसलेत, दिसले तुम्हाला? हे बघा पावसात काय खातात काय माहिती. टीमच्या टीमच आहे पूर्ण. अरे बाबा ते बघा किती असते. काय रे काय ही बघा. अरे यांनी लावणी चालू केली, मला वाटलं लावणी चालू झाली नसेल. पेट्रोल वाटतं घेतलं कोणाकडून तरी. हे एक कोपरं झालो पण पेट्रोल काहीतून आणलास पेट्रोल. हे येवा आता वडापाव खाऊ घेवा, चला पटापट. मजा येणार आहे. आहेत वेफर आणि सांगितले आहेत वडापाव. नाही मी बुतूक चिखलात आता येत नाही. मजा येणार. रिॲक्शन बघा फक्त त्यांच्याचा. काय काय येत नाही हा. गो हय देव तू का हय देव वडोपाव हय देव काय काय येतो मग येतो मग ठेव. चल पटाक्कन गो चल पटाक्कन. हे वडापाव या घे उघड वाट सगळ्यांका. या काय घडायला की ओ काय 1-12 म्हणतात. काय कुरकुरे माका पुणग्यान हातात दिले. मी आणलंय तसंच, मी बघितलंय नाही. हा मग चल बरा झाला. चिखलात लावून झालो असतो तो नाही. आता चाय आणजा मारून द्या. आता खाऊया. नको त्यांका नको. रे नको बोलले आता. नको म्हणा. 5-5 रुपयाचं किती वडापाव बाहेर आणलं. 5 वडापाव पोरग्यांका दिलेला तू कशा पोरग्यांची काय त्याच्या बुटू वडापाव कोणाचा कुरकुरा आधी बालाजीचा ना. काय 5 काय यार तेवढाच असतं बाबा. घेऊन त्या टाकून आम्ही नाही सांगलेला. काय काय माहिती नव्हतं रात्रीचा दिवसाचा. म्हणजे तुला प्रवतो कॅमेरा बंद. चुकी कोणाची होती ती सांग. ते आता नको मी बोलणारच आहे. घाबरलं मग टक्कल कोणाच जास्त असं सांगा ना. पण घाबरतात त्यांनी हात वर करा. हा नाही घाबरत त्यांनी हात वर करा. मुनग्याक नाही घाबरत त्यांनी. अरे आपल्याला हळू आधी एवढंच केलं वर आता मोठा केलं. पुष्पाचा हात नाही वर आहे बघ. पुष्पाचा हात नाही वर आहे. काय देतो टी टाइम अशा प्रकारे मी आल्यामुळे यांचा टी टाइम झालेला आहे. नाही तर यांका चाय नव्हती.
माका थँक्यू तरी बोला. तुका चहा घ्या माका वडापाव नको. हाण नसतं का धरलं असतं हं? बरोबर वडापाव बरोबर लागता. पाकिट हळी टाकू नका आता पिशेत घ्या माझा अक्षाल मळात आम्ही चुलीत दगवता वा टाकू खुळावला नाही हे का म्हणून माका वाटलं तुका बनवतं. तुमचं बघू कुठलं कांद्याचं होय, नुसतं कांद्याचं मग तू सगळ्यांचं बघ कसं आता. नुसतं बाबल्याचं बघू बाबल्या बघू रे तुझा घर मी देखो किती वाजले रे 11 वाजले. नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे 4 वाजता आहेत आणि मी नानांकडे निघालो आहे. नानांनी काल निरोप दिलेला उद्या आमच्याकडे ये म्हणून, पण सकाळी 10 वाजता ये असा निरोप दिलेला. पण आज सकाळच्या सगळ्या धावपळीत ते मी विसरून गेलो आणि नंतर आजचा व्हिडिओ एडिट करण्यात आणि अपलोड करण्यात तेवढा वेळ गेला. आता जस्ट व्हिडिओ अपलोडिंगला टाकला आहे आणि आता नानांकडे जायला निघालो आहे. बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर मित्रांच्या कमेंट होत्या. आता 2-3 आपले लाईव्ह सेशन झाले, त्यात पण नाना दिसले नाहीत कुठे आणि बाकीच्या आता सध्याच्या व्हिडिओमध्ये पण दिसत नाही आहेत. तर नाना त्यांच्या घरच्या शेतीत व्यस्त असल्यामुळे दिसत नाही आहेत. अजून पण त्यांची लावणी झालेली नाही आहे, म्हणून ती लावणी दाखवण्यासाठी म्हणून त्यांनी मला खास बोलवलेलं की आमच्या इकडे पण ये. आता चाललो आहे मी. तर नानांची लावणी वगैरे करून झाली आहे आणि आम्ही उशिरा पोचलो. परत आता रिटर्न चाललो आहे. आता आपण आग्र्यात जाऊया. बाबू आणि आपली बाकीची सगळी मंडळी काय करतात ते बघूया. 1 2 3 नाही 1 2 अरे 2च कोपरे झाले आहेत, 3रा कोपरा चालू आहे. काय आमची मॅडम बघा काय लावतात. सोयीन तरी लाव, जावचा घराकडे जावचा म्हणून कसं तरी काहीतरी करून देऊ नको. तू काय शिकवतलं ना म्हणजे शिकवतो म्हणजे कल मीच शिकवित होतो. नाही तर कल काय जपानीचा काय करून ठेवलं असता तर कळला. काय नाही म्हणून तुका सांगायला लागतात. सगळे आणलं ते सगळे आणता वहिंडात जाऊन तू सगळा विसरलंस असं वाटतं मला. हा गो होय हां, म्हणून दरवर्षी येत जा असा. तू येत जा मी येतोय लावूला लावतोय म्हणजे दाबून घेतो हलके बस जरा उडत नाही छे, बरोबर नाही, पटाक्कन नाही आणलं. नाही ह्या बसल्या जाम बसल्या. हसला पुष्पा हसला. तुका बसायचा. हा बोल आता काय बोललं. औषधी चोग बोल नाही तू ती काय नाही छत्री ती बघ माझी आहे ना ती बघ ती बघ माझी घे. ग्रीस लागलं हा गुट्यावर बसताय म्हणून गुट्यावर गुटर बसलंय ना बसतं म्हणून. गुटर बसतं मी नाही बसत म्हणजे छत्र फोटो भारी आहेत गो. बघ मस्त येतात फोटो. नको माका नको आता बस झाले फोटो तुझे. माका बाद पुरे झाले? माका जास्त हौस आहे फोटो. चल गुटर बसून कुकाडी आहे. मी नाही रे पंकज ओढता आणि तू मागे काय बसली. नको भारी आहेत फोटो म्हणून. नको कोणतो नाही असो फोटो. कोणाचा नाही नको चल चल कल कसं भाऊजींनी पुण्यात भरवताना काढले तसं हे तुझं वेगळं वेगळा काहीतरी. पुण्याची तू ये चल चल है ना? नको. 2-3 बाई, तोंडात. ह्याच्यात तुका दूध घालून टिकली. सांगलं तो अर्क कडू लागता हाती लावून काय दे. नाही हाती लावून दे. काय नाही, दुधाची खाणार नाही दुधाची नको, दुधाची कोणा कोई आम्ही नाही का दुधाची. आम्ही गावातली माणसं आहोत. आडूक केलं याच्या हा. नाही आडूक फाडूक नको. काढू आणले काढू असतं. पप्पांका गोड लागत नाही म्हणून ती त्याच्याशिवाय तर तरी येणार कशी तुका. तुझा हात चलत नाही. पप्पांका गोड लागत नाही का कळला? नको गोड पप्पांका हो घेतला तू चला घेतला? माझा नको. ते काही गेले मग आता जेवले. तो का जेव पण कधी जेवण अगो असा काय मगाशी चाय जेवलं तुका तरी जागे माका तू आता हातात पटकन. त्यांका मी दिलं मी तुका देतय ना. कडचटच की काय पुढ्यात सांगत होत खुळसाट तो नाही हा. खुळसाट आपल्याला दुसरा
मी मेल्या कोळसाट असते तू आज एवढा काही पुढे गेला नसतो. काय रे नंदनची शाळा सुटली की का हो तो पण आगडो चिलो हो तो का अनिल एवढी नको धावता पकडे आणि गुट्ट्यावर बसे भारी फोटो येत होईरेव धावता बघा काय खाली कसं टाकतो गो जास्ती झाली हा चहा हातात भाऊजींचे गुण हिने मात्र तुझे लेखीन धर तू घेऊ दे तू काय सगळे गुण सगळे बापसाच्या आवडी वसत घेतली पुण्या आणि तुझ्याकडे कोणाचे गुण आहेत तुझ्याकडे माझ्याकडे सगळे सगळे गुण धर आणि काय पकड. सर्व गुण संपन्न सर्व गुण संपन्न असतो दिसत वाटत नाही तसं टी शर्ट ठेवच्या बाय धर हो या बघा काय फणसाचे घरे तुला घे माका घेते पुण्या हुशारच आहे फक्त जरा बाकी कोकडे दी रोल आता नको आता मग त्याने नको आ म्हणू माझ्या तोंड वेळा काय काय परत परत कसा आता मग नको आ. मग तोंड मात्र विचार काय करता त्याच्यावर का ना आधी नको मातल्यानी त्याने तू म्हणून वात- तू सांगतो वात्रट कसा निघाला वात्रट नाही माणसं वात्रट निघाली माझ्या गावली असती मागता हो, तू एक गावलोस मागतास म्हणून मी वात्रट मी वात्रट काय केलं तुका गावलेली माणसं वात्रट याच्यावर माका आधी जास्त असा गेलो मग तुका म्हणायचं काय तू सब ह्या मी सभ्य म्हणतच नाही हो, आण. मग आम्ही आज सगळ्या तुझ्या विरोधात सगळी कशी काय मी नाही होय मी त्याच्या बाजून आहे माझ्या विरोधात असताना मी नाही जम मीठ घाली ह्याच्या नाटक लागल्यानंतर कोणा काय बोलत घ्यायची तू मारत खत मारत ह्या गप कशा तू गप कशा तू मी गपत नाही हा मी बोलते बोल पण त्याच्या चेहऱ्यावर तो ग्लो वाढत जाता दिवशी कोणाचं हा हिमालयाचा तो ह्या वापरता ना फेस वॉश सगळे एका फेस्टिवल भारीच आणलं हा म्हणूनच तू आणून दिलंस तो यांनी आणलं फेसवॉश कोणी आणलेली कोण नाही मीच आणलं मग हे काय म्हणता तुझ्यावर केलं का फेसवॉश लावल्यानंतर झोप नाही लागत होय म्हणता रात्रीचा फेस वॉश लावून झोपता हो भाऊ पण ना पिट्टीने फणा खाना ना ते तिच्या हालू का ते मेरे कोण गोमला अरे अरे काय भिजले केस एका हातपासून नाव नवीन आहे. हम्म माहिती मग शिजवीत होता छत्रे तात की आता मग आम्ही तुका सांगणारच नाही जाऊ दे. छत्रे शिजवतास की मी छत्रीत शिजवीत नाही कसा शिजवणार की असला का शिजवणार व्यवस्थित पण हातात लागा नको तुका मारा माका माहिता ते विनू पाऊस आला आता आता तरी पण कर काय नाही काय चालू असं नाही माका भिजा कोसला जावा छत्री आणता तू म्हणलंस ए बाबल्या भिजले भिजले दिली आहे त्यांना काय चॉईस नेऊ आहे घेऊन जा ती दाखवताकडे माणसा नांगरत हे लावतात ती दिसतात काय ती. वाकडो कॅमेरा केलं हा काय राहू शकत पाऊस आता भरलेलो का कमरेत बांधा खळी मी आधी कुळग्यावर को बसवलं हे केलं पाऊस बघा किती पडता तो छत्री कोणची छत्री येण्याची ये इनी आहे, धर जाणी आहे. म्हणजे आता भिजता काम झाल्यावर छत्री तुझी नको गो भिजता पण भिजान. गो गो भोवाक छत्री रे गुडघ्याचा थळट टाकल्या माती येते ह्या खताचा टोप डोक्यावर घेता गो मात गो बशी मग माझं कागद आहे मी उगाच काढलंय काय बघ काय माझी छत्री आणली काय बा कोणत्या लोळावल्यात रे काही लोळवल्या ना ते नको नाडी आहे. नाही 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 नाडियात काही लागल्या का उलटं धरलं ना पाणी आता डोकीत जातं आता. शे, शे. ठेव, माझी ठेव. माझी छत्री आणतो आणि कोण द्याकडे बाय पाठी. हो माझी छत्री आणता हो पाहून घ्या तर मित्रांनो छत्री आणता पाऊस जोरात इलो हा. आणि लावू झाडा कोणाकडे इली तर मित्रांनो हे बघा किती कोपरे झाले हा 5व्याचं चिखल करून झालेलो हा. झाला ऊ पाऊस बघ आता छत्री बघ भिजलंच तर काय होता एक दिवस मोबाईल दोन दोन तुझं मोबाईल मोबाईल तुझं ह्यो आयफोन हा तुझं मोबाईल भिजू माझं नको भिजू माका आयफोन मिळत तर मग भिजवलंच तर काय नाही या बघा वाळाचा पाणी काय हाता बघा मोपा वाळाक पाणी आमच्या शेतीच्या बाजूने वाळ जातो म्हणून आमचे बांध कोसळतात अरे जोरातच पाऊस आला हा बघा कसं पाणी आहे बघा
आला आला वारा संगे पावसाच्या धारा. आम्ही लाटामध्ये म्हणे माझ्या किनाऱ्याच्या वाटा. आज दिवसभराचो ह्यो पाऊस इलेलो हा, दिवसभराचो. वाव.